हाय! आज आपण क्रोशा ट्युटोरियलमध्ये क्रोशाचे एक नवीन पॅटर्न, क्रोशाचा गजरा शिकणार आहोत. मोगऱ्याचा गजरा, त्याच्यामध्ये थोडा व्हेरिएशन केलेला आहे. बिगनर्स फ्रेंडली आहे आणि बनवायला इतका सोपा आहे की तुमचा हा फक्त 10 मिनिटात क्रोशाचा गजरा बनून होईल. कसा दिसतोय हे तुम्हीच बघून सांगा. आणि हा गजरा तुम्ही मध्ये आता मी पर्पल इथे टाकलाय, त्या ठिकाणी तुम्ही रेड, ऑरेंज, ब्ल्यू तुम्हाला हवा तसं मॅचिंग मध्ये तुम्ही टाकू शकता आणि हे बनवू शकता. हा मार्केटमध्ये घ्यायला गेला तर खूप महागात मिळतो. खूप पैसे पडतात त्याच्यासाठी. आपण हा अगदी कमी पैशात बनवू शकतो आणि फक्त 10 मिनिटात हा बनला जातो. तर मग आपण सुरुवात करूया. वेलकम टू राणेज क्रोशे. आज मी तुम्हाला एक नवीन प्रकारचा गजरा शिकवणार आहे. त्याच्यासाठी मी ही बॉटल ग्रीन कलरची वूल वापरलेली आहे. ही थोडी जाड आहे, पण 4 प्लायचीच आहे. त्याच्यानंतर एक पर्पल कलरची वूल वापरलेली आहे आणि मेन म्हणजे ही ऑफ व्हाईटची वूल वापरलेली आहे. पहिला सुरुवात करताना तुम्हाला सांगून ठेवते की या वूलचे जे प्रकार आहेत, आता ही पण 4 प्लायचीच आहे, पण ही थोडी पातळ आहे, सॉफ्ट आहे. त्याच्याप्रमाणे तुम्ही जेव्हा वर्क कराल त्याप्रमाणे कधी तुमचं जाड बारीक होऊ शकतं. त्याप्रमाणे चला तर आपण सुरुवात करूया. मी ही वूल घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण एक नॉट घालूया. सहा झालेले आहे आणि मग एक चेन घालून आपण कंप्लीट करून घेऊया. आता बघा, एक चेन घालायची आणि आता या सर्कलमध्ये आपल्याला 6 सिंगल क्रोशे घालायचे. 2 झालेत, 3, 4, 5 आणि 6 आणि जो पहिला आहे त्याच्यामध्ये घालून आपण एक स्लिप स्टिच घालूया आणि त्याच्यानंतर हा जो दोरा आहे हा आपण कट करून घेऊया आणि हाही कट करूया. ह्याला खेचून घेऊया. त्याच्यानंतर पुढे आपल्याला ऑफ व्हाईट कलरची वूल वापरायची आहे. सुरुवातीला एक नॉट, त्याच्यानंतर याच्यामध्ये इन्सर्ट करायचं हुक, लॉकिंग मध्ये घेते आणि आता बघा 3 घालायचे आहेत चेन आणि त्याच्या बाजूच्या सिंगल क्रोशावरती आपल्याला 6 डबल क्रोशे घालायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 आणि नॉर्मली आपण आता पफ स्टिच करणार आहोत. ह्याची गॅप जे आहे त्याच्यावरनं हे खेचून घ्यायचं आहे आणि मग परत 3 चेन घालायचे आहेत आणि ह्याच्या नेक्स्ट चेन मध्ये आपल्याला इथे सिंगल क्रोशा घालायचा. ही आपली एक पाकळी तयार झालेली आहे. परत 3 चेन आणि त्याच्या नेक्स्ट ह्याच्यामध्ये सिंगल क्रोशामध्ये परत 6 घालायचे आहेत डबल क्रोशा. त्याच्या नेक्स्ट चेन मध्ये नेक्स्ट सिंगल क्रोशामध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे, परत 3 चेन घालायचे आहेत. आता मला इथे 3 पाकळ्या हव्यात, त्यासाठी मी
3 पाकळ्यांचं हे असं फूल तयार केलेलं आहे. तुम्हाला जर 5, 4, 6 फक्त विषम संख्येमध्ये घ्या, त्याप्रमाणे तुम्ही हे बनवू शकता. आता त्याच्या नेक्स्ट सिंगल क्रोशियामध्ये मी 6 डबल क्रोशिया घालत आहे. आणि ह्याच्यासाठी मी 3 mm ची सुई वापरलेली आहे. आता हे जी पहिली सुरुवात होती तिथे आपल्याला सिंगल क्रोशिया घालायचा आहे आणि मग नंतर हा थ्रेड कट करून घ्यायचा आहे. असे आपल्याला हे सगळे पीसेस बनवून घ्यायचे आहेत. आता मी हे सगळे पीसेस बनवून घेतलेले आहेत. मला पर्पल पण हवा आहे, त्याच्यासाठी तो पण बनवलेत, हेही बनवलेत आणि सगळे ऑफ व्हाईट कलरचे मी एवढे पीसेस बनवून घेतले गजऱ्यासाठी. तर त्याचं पुढे काय करायचं ते दाखवते. पहिला मी तुम्हाला सांगितलंय, परत मी बॉटल ग्रीन कलर घेतलाय आणि तुम्हाला जी मी डबल चेन शिकवली आहे आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला हवं तर मी त्याची लिंक टाकते याच्यात, ती परत करायची आहे. डबल चेन मध्ये एक चेन घालायची आहे, नंतर हा टर्न करायचा आहे, परत एक याच्यातनं काढायचं आहे. असं करत करत तुम्हाला जेवढं लांब हवाय हा गजरा, जेवढे पीस असतील किंवा तुम्हाला ज्या लेंथला हवाय तसं तुम्ही ही चेन वाढवू शकता. मी पूर्ण करून घेते. आता ही आपण एवढी लांब साखळी बनवून घेतलेली आहे. इथे तुम्ही एक गाठ मारून घ्या, म्हणजे इकडनं फुलं बाहेर पडणार नाहीत आणि ती गाठ नंतर लपली जाईल त्याच्या आतमध्ये. आता आपण इकडनं एक एक फुलं घालायला सुरुवात करूया. जर तुम्हाला हा शेवटला पर्पल हवाय त्यासाठी हे जे 2 दोरे घेतलेले आहेत त्याचा मी दोघांना गाठ मारली आहे आणि मी हा कट करून टाकते. आणि आता हा थ्रेड मी सगळ्यांना काढत जाणार आहे. काय करायचं, एक एक फुल उचलायचं, त्याच्यामध्ये हाऊक इन्सर्ट करायचं आहे आणि त्याच्यातनं हा बाहेर काढायचा. सुरुवातीला तुम्हाला हे घट्ट पडेल, पण हे असंच केल्याने सगळे आपली गजऱ्याची फुलं लागतील. कसं करायचं परत दाखवते. ह्याच्यातनं बाहेर काढायचं आहे आणि हा जो थ्रेड आहे तो ह्याच्यातनं बाहेर काढायचा आहे. आता मी प्रत्येक पर्पलच्या मध्ये 4-4 व्हाईट फ्लावरचा डिस्टन्स ठेवलाय. मग मी तसं करत जाते. हे नंतर ऍडजस्ट करायचंय ह्या तिघांच्या मध्ये, याच्यामध्ये आणि हे ह्याच्यामध्ये, असं आपल्याला प्रत्येकाच्या मध्ये मध्ये दिसलं पाहिजे. आता मी हे पूर्ण करून घेते. हा बघा गजरा रेडी झालेला आहे. ह्याच्या दोन्ही साईडला मी दोरा सोडलेला आहे. सुरुवातीला मी जिथे गाठ बांधून घेतलेली ती मी सोडलेली आहे आणि ह्याला आता सेंटरला आणलेला आहे. आणि हा बघा मोगऱ्याचा गजरा रेडी झालेला आहे. हा तुम्ही हवा तसा तुमच्या केसात माळू शकता, इथे पिन लावू शकता किंवा ह्या दोन्ही यांनी तुम्ही गाठ मारू शकता. हा मी थ्रेड आता कट करते. हा तुम्ही असा माळू शकता. तुम्हाला हा माझा गजरा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्याचा नेक्स्ट व्हिडिओ मी एक क्रिएटिव्ह आयडिया घेऊन येणार आहे. ते मी सांगत नाही आता, पण तुम्ही माझा नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. तो तुम्हाला खूपच आवडेल अशी मला आशा आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करून मला सांगा. बाय बाय.